बिना भाषेची शिक्षा झालीच पाहिजे. पोलीस प्रशासनाचा निषेध असो, पोलीस प्रशासनाचा निषेध असो, डॉक्टर प्रशासनाचा निषेध असो, डॉक्टर प्रशासनाचा निषेध. अमर रहे दीक्षा वाटोरे अमर रहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पोलीस प्रशासनाचा निषेध असो, डॉक्टर प्रशासनाचा निषेध असो, डॉक्टर प्रशासनाचा निषेध असो. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातल्या माळशे इथली घटना. 3 वर्ष प्रेम केलं तोवर तुम्हाला जात कळली नाही, नंतर तुम्हाला जात कळते. अरे घरी आणून लेकराला विष पाजतात. अरे एवढी नीच मानसिकता तुमच्या अंगी येते तरी कुठून रे? अरे माणसाच्या पोटून जन्म घेतलाय का जनावराच्या पोटून? जनावरं सुद्धा एवढ्या खालच्या थराला जात नसतील जे तुम्ही जातात. पोटातला अर्भक सुद्धा गेला, ते सोन्यासारखी लेक गेली. अतिशय दुर्दैवी घटना माझ्या हिंगोली जिल्ह्यात घडली. एका बौद्ध मुलीची विष पाजून हत्या केल्याची घटना गाव महर्षी तालुका सेनगाव जिल्हा हिंगोली येथे घडली. आरोपी सचिन रामेश्वर बर्डे या नराधामाने 19 वर्षीय दीक्षा हिला प्रेमाच्या जाळ्यात फसवलं आणि लग्नाची आमिष दाखवून तिचं सतत शोषण केलं. पण ज्यावेळी लग्नाचा प्रसंग आला त्यावेळी महारीन पाटलाची सून कशी होणार असा विचार मनात आणत त्यावेळी दीक्षेच्या पोटात 3 महिन्याचं बाळ असताना या नराधामाने आपण थोड्या दिवसात लग्न करणार आहोत म्हणत बाळ पाडण्यासाठी गलत औषध पाण्यात टाकून दिलं. पण त्या वेळीने प्रेमापोटी विश्वासानं पिऊन टाकलं. अरे हरामखोरा, एवढा जातीचा घमंड होता तर स्वतःच्या बहिणीबरोबर असं कृत्य करायचं होतं. मेरी बहन, आगे चलकर दुनिया में आए हो तो प्यार बड़ा सोच समझ कर कीजिएगा, क्योंकि प्यार हमें नाक से करना है, डसने वाले नाक से नहीं. और दिल हमें लड़का देख कर देना है, जात नहीं. बस हमें कुछ नहीं, दीक्षा के आरोपियों को फांसी होनी चाहिए, यही मांग है. जय भीम.